फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 5वीतील गणित विषयातील उदाहरण संग्रह 46 अभ्यासणार आहोत। या उदाहरण संग्रहामध्ये दोन प्रश्न आहेत। पहिला प्रश्न आहे बेरजेचा आणि दुसरा प्रश्न आहे वजाबाकीचा। या ठिकाणी आहे बेरीज आणि या ठिकाणी आहे वजाबाकी। तर आपण प्रश्न सोडवायला सुरुवात करू। या ठिकाणी मी प्रश्न आखलेले आहेत। तर सुरुवातीला आहे बेरीज। प्रश्न लिहिण्याच्या अगोदर आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे व्यवस्थित आखून घ्यायचा आहे आणि नंतर मग आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत। तर पहा, पहिला प्रश्न पहा, 9 रुपये 50 पैसे अधिक 14 रुपये 60 पैसे। 0 आणि 0 0, 6 आणि 5 11। ज्या वेळेस या ठिकाणी दोन अंक येतील त्यावेळेस आपली जी नेहमी साधी बेरीज असते त्या बेरजेसारखेच 11तला एक या ठिकाणी लिहायचा आणि दुसरा एक इकडे लिहायचा। 9 आणि 1 10 आणि 4 14, हातचा आला 1, 1 आणि 1 2, म्हणजे उत्तर आलेलं आहे 24 रुपये 10 पैसे। त्याचप्रमाणे सेंटीमीटर आणि मीटर, या ठिकाणी पहा 5 मिलीमीटर आणि 9 मिलीमीटर म्हणजे 14 मिलीमीटर। तर 4 इकडे आणि हातचा 1, 6 आणि 7 13 आणि हातचा 1 14, उत्तर आलेलं आहे 14 सेंटीमीटर 4 मिलीमीटर। या ठिकाणी पहा मीटर आणि सेंटीमीटरची बेरीज आहे। 22 मीटर 50 सेंटीमीटर आणि 25 मीटर 75 सेंटीमीटर। या ठिकाणी 0 आणि 5 5, 7 आणि 5 12, हातचा आला 1, 5 आणि 3 8, 2 आणि 2 4, म्हणजे उत्तर आलेलं आहे 48 मीटर 25 सेंटीमीटर। त्यानंतर किलोमीटर आणि मीटर, 15 किलोमीटर 740 मीटर अधिक 13 किलोमीटर 950 मीटर। या ठिकाणी अतिशय सोपी बेरीज आहे। 9 आणि 7 16, हातचा आला 1, 5 आणि 4 9, 1 आणि 1 2, म्हणजे उत्तर आलेलं आहे 29 किलोमीटर आणि 690 मीटर। त्यानंतर या ठिकाणी किलोग्रॅम आणि ग्रॅम, 25 किलोग्रॅम 650 ग्रॅम अधिक 29 किलोग्रॅम 770 ग्रॅम। 0 आणि 0 0, 7 आणि 5 12, हातचा आला 1, 7 आणि 7 14, हातचा आला 1, 9 आणि 1 10 आणि 5 15, हातचा आला 1, 2 आणि 2 4 आणि 1 5। या ठिकाणी उत्तर आलेलं आहे 55 किलोग्रॅम 420 ग्रॅम। त्यानंतर लिटर आणि मिलीलिटर, 19 लिटर 840 मिलीलिटर अधिक 25 लिटर 250 मिलीलिटर। या ठिकाणी पहा 8 आणि 2 10, हातचा आला 1, 9 आणि 1 10 आणि 5 15, हातचा आला 1, 2 आणि 2 4। अशा प्रकारे सर्व बेरजेची उदाहरणे संपलेली आहेत। यानंतर आहे प्रश्न दुसरा, वजाबाकी करा। या ठिकाणी सुरुवातीला आपण सर्व गणित व्यवस्थित आखून घेऊ। 19 रुपये 50 पैसे वजा 12 रुपये 60 पैसे। या 50 मधून 60 जात नाहीत, त्यामुळे आपल्याला 1 रुपया उसना घ्यावा लागेल। तो 1 रुपया या ठिकाणी लिहिला आणि हे 50 त्याच्या पुढे लिहिले, म्हणजे आपल्याकडे झाले 150 पैसे। आणि मग 150 मधून आपण काय करायचं आहे, 60 वजा करायचे। शून्यातून 0 गेला 0 आणि 15तून 6 गेले 9, याने 1 रुपया दिल्यामुळे याच्याकडे 18 रुपये राहिले आणि मग 8तून 2 गेले 6, 0शी 0, उत्तर आलेलं आहे 6 रुपये 90 पैसे। त्याचप्रमाणे पहा 2 मधून 8 जात नाहीत, त्यामुळे या 24 ने 1 दिला, हा 2 त्याच्यावरती जाऊन बसला। 24 चे झाले 23 आणि 2 चे झाले 12, 12तून 8 गेले 4 आणि 23 मधून 3 गेले 20, म्हणजेच 20 सेंटीमीटर आणि 4 मिलीमीटर असं उत्तर आलेलं आहे। या ठिकाणी सुद्धा पहा 30 मधून 60 जात नाही, त्यामुळे 20 ने 1 दिला, याचा अर्थ लक्षात घ्या 20 मीटरने 1 मीटर दिला, त्यामुळे 100 सेंटीमीटर वाढले आणि हे 30
100 आणि 30 130 सेंटीमीटर झाले आणि याच्याकडे राहिले 19 मीटर. 130 मधून 60 घालवा, शून्यातून 0 गेला 0 आणि 13तून 6 गेले 7, 19 मधून 17 गेले 2. त्यानंतर 40 किलोमीटर 255 मीटर वजा 17 किलोमीटर 960 मीटर. या ठिकाणी 255 मीटर मधून 960 मीटर जात नाही, त्यामुळे 1 किलोमीटरने 1 किलोमीटर दिला, त्याच्याकडे राहिले 39 किलोमीटर आणि 1 किलोमीटरचे 1000 मीटर आणि याच्याकडचे पहिले 255 मीटर म्हणजे 1255 मधून 960 आपल्याला वजा करायचे आहे. 15 मधून 6 गेले 9 आणि 11तून 9 गेले 2. अशा प्रकारे 295 मीटर आणि या ठिकाणी 9तून 7 गेले 2 आणि 3तून 1 गेला 2 म्हणजे 22 किलोमीटर आणि 295 मीटर उत्तर आलेलं आहे. यानंतर पुढचं गणित पहा. या ठिकाणी 35 किलोग्रॅम 150 ग्रॅम वजा 26 किलोग्रॅम 470 ग्रॅम. 150 ग्रॅम मधून 470 ग्रॅम जात नाही, त्यामुळे या किलोग्रॅमने 1000 ग्रॅम दिले म्हणजेच 1 किलोग्रॅम इकडे आला आणि त्याचे झाले 1150 ग्रॅम आणि याच्याकडे राहिले 34 किलोग्रॅम. त्यानंतर 5तून 7 जात नाहीत, 15तून 7 गेले 8 आणि 10 मधून 4 गेले 6 आणि या ठिकाणी 14तून 6 गेले 8, 2तून 2 गेले 0. अशा प्रकारे 8 किलोग्रॅम आणि 680 ग्रॅम उत्तर आलेलं आहे. यानंतर 46 लिटर 200 मिलीलिटर वजा 38 लिटर 750 मिलीलिटर. 200 मिली मधून 750 मिली जात नाही, त्यामुळे या लिटरने 1 लिटर इकडे मिलीलिटरला दिला म्हणजेच 1000 मिलीलिटर म्हणजे 1 लिटर ते 1000 आणि हे 200 मिळून झाले 1200 मधून 750 आपल्याला घालवायचे आहेत म्हणजे या ठिकाणी राहिले 450 आणि 15तून 8 गेले 7, 3तून 3 गेले 0. अशा प्रकारे आपल्याला उत्तर मिळालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्वतः आणखी असे काही उदाहरणं घ्या आणि सराव करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि असे आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. थँक्यू फ्रेंड्स.